नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. सावंतवाडीत केसरकरांचं जोरदार शक्ती प्रदर्शन. कणकवली शहर विकास आघाडी पाठिंब्याबाबत विचार करू, आमदार निलेश राणेंचं मोठं विधान. आणि मालवणमध्ये सेना भाजपचं जोरदार शक्ती प्रदर्शन. आता पाहूया सविस्तर बातम्या. मी श्रद्धा भोसले आज पाटेकर आणि उपरलकर देवताचा आशीर्वाद घेऊन आज सावंतवाडी नगर अध्यक्षाच्या पदासाठी BJP मधून अर्ज घातला केला आहे. सामान्य देवेंद्र फडणवीस जी, नारायण राणे जी, रवींद्र चौहान जी, नितेश राणे जी आणि बाकीचे नेतेच्या आशीर्वादनी आज आम्ही सर्वांनी BJPचा अर्ज दाखल केला आहे. आम्हाला आशा आहे की सावंतवाडीचे लोक आम्हाला आशीर्वाद देतील आणि सपोर्ट करतील. आम्हाला सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करायचं आहे आणि त्याच्यासाठी आमची आम्हाला एक टाइम संधी भेटली तर आम्ही ते करून दाखवेल. आमचं जे स्वप्न आहे की सावंतवाडीला पूर्ण एकदा सुंदर वाडी करायचं आहे, तर ते आम्ही नक्की सार्थ करून दाखवूया. नमस्कार. हल्ली आम्ही खूप लोकांना भेटले आणि सावंतवाडीचे लोकांना आम्हाला खूप प्रेम दिलं आहे. तर मला सावंतवाडीचे लोकांसाठी पहिला तर आपले महिलांसाठी सेफ्टी वाढवायची आहे. दुसरी गोष्टी हे की सावंतवाडीना अजून सफाईची गरज आहे, तर अजून डस्टबिन्स आणायचे. आणि रोजगार खूप महत्त्वाचे आहे की आपले महिलांना खूप काम करायचं आहे पण संधी नाही भेटत, तर आपण रोजगार कसं वाढू शकते ते मी बघणार. असं तर आम्ही खूप प्रयत्न केले आहे, लिस्ट केलं आहे, पण हळूहळू आपण सर्वांची मदत आणि आम्ही सावंतवाडीना पूर्ण एकदा विकसित करून दाखवणार. आणि आपलं सावंतवाडी काय आहे ते कधी पण पाठी नाही राहणार. आपण सावंतवाडीला ग्लोबल मॅपवर लावूया, ते माझे शब्द आहे. नमस्कार. थँक्यू मॅडम. उपरलकर आपल्या या सावंतवाडीच्या सर्व आराध्य देवता सर्वांना एक वंदन करून या ठिकाणी आम्ही नगराध्यक्ष त्याचप्रमाणे नगरसेवक या सर्व ज्या सीट आहेत या संदर्भात आम्ही 15 सीट आज या ठिकाणी अर्ज दाखल केलेले आहेत. भारतीय जनता पार्टी ही जगामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये आणि विशेष म्हणजे तळ कोकणामध्ये भारतीय जनता पार्टी 1 नंबरवरती यापूर्वी होती, राहणार आणि ह्याच्या पुढे सुद्धा कायमस्वरूपी भारतीय जनता पार्टी 1 नंबर राहणार. विशेष म्हणजे श्रीदेव उपरलकर आणि पाटेकर देव भारतीय जनता पार्टीला नक्कीच आशीर्वाद देईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतोय. सावंतवाडीची जनता ही खूप सुज्ञ आहे. माझ्यासारखा एखादा छोटासा कार्यकर्ता आणि आमचे सर्वसामान्य नगरसेवक, नगराध्यक्ष सर्व मंडळींना आशीर्वाद देतील असं मला खात्रीनिशीर वाटतंय. याचं कारण असं आहे की अनेक वर्ष, असंख्य वर्ष या परमेश्वराने, पाटेकर देवाने समोरच्या पार्टीला या नगरपालिकेचं प्रथम नागरिकत्व दिलेलं होतं. याच्यापूर्वी सुद्धा असंख्य वर्ष सत्ता समोरच्या मंडळींनी भोगलेली होती. माझं पहिल्या दिवसापासून माझ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचं एकच म्हणणं आहे. विशेष म्हणजे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे विशेष म्हणजे आमच्या सर्वांवर लाडके आणि प्रेम करणारे कोकणचे सुपुत्र सन्माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब आणि विशेष म्हणजे आमच्यावर प्रेम करणारे सन्माननीय खासदार नारायणरावजी राणे साहेब, या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही सर्वांनी, नगराध्यक्ष त्याचप्रमाणे नगरसेवक सर्व मंडळींनी या ठिकाणी देवाचा आशीर्वाद घेऊन आज आम्ही सर्वांनी एकत्रित फॉर्म भरलेला आहे. भारतीय जनता पार्टी ही जगातली मोठी महासत्ता आणि महाताकद असलेली एक परिवार आहे. कालचा रिझल्ट आपण बिहारचा पाहिला असेल. देशामध्ये ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं नाव घेतलं जात नव्हतं, ज्या ठिकाणी एक सुद्धा सीट नव्हती, अशी परिस्थिती असताना आज या ठिकाणी सन्माननीय सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या
मनावर आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवून आमच्या सर्व बिहारच्या जनतेने भारतीय जनता पार्टीला 1 नंबरचा पक्ष म्हणून काल घोषित केलं। त्याप्रमाणे मला पूर्ण खात्री आहे की 3 डिसेंबरचा गुलाल हा भारतीय जनता पार्टीचा भगवा गुलाल असेल आणि हा गुलाल उडवल्यानंतर मी माझ्या आयुष्यातील प्रत्येक भाषणामध्ये सांगितलेलं आहे की सावंतवाडीचा कायापालट करणं आणि विकास करणं या मुद्द्यावरच आम्ही बोलणार आहोत। समोरची व्यक्ती काय बोलणार, कशासाठी बोलणार आणि कोणत्या हेतूने बोलणार याविषयी पत्रकार बंधूंनी आम्हाला बिलकुल विचारू नये अशी मी विनंती करतो। आमचा मुद्दा पहिल्या दिवसापासून एकच आहे की सावंतवाडीचा विकास आणि सावंतवाडीचा कायापालट। या ठिकाणी हॉस्पिटलचे प्रश्न आहेत, रोजगाराचे प्रश्न आहेत, नगरपालिकेमध्ये अनेक प्रसंग उद्भवत आहेत। या ठिकाणी एखादा पेशंट जर अडचणीत असेल तर त्याला बांबोळीपर्यंत नेईपर्यंत त्याचा जीव जातो, ही आजपर्यंतचा इतिहास आहे। हे कुठेतरी बदल होण्यासाठी भारतीय जनता पार्टीची सत्ता येण्याची काळाची गरज आहे। मला पूर्ण खात्री आहे की सावंतवाडीची जनता ही सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे आणि या ठिकाणी या सुज्ञ जनतेने संपूर्ण आमच्या सर्व नेत्यांवर, माझ्या सर्व उमेदवारांवर, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवारांवर विश्वास ठेवलेला आहे। येणाऱ्या 15 दिवसामध्ये मी माझे भारतीय जनता पार्टीचे सर्व विशेष पदाधिकारी आणि सर्वांना घेऊन एकत्रितपणे आम्ही संपूर्ण शहरामध्ये घरोघरी मी स्वतः म्हणा किंवा माझे सर्व मंडळी, भारतीय जनता पार्टीचे सर्व मंडळींना मी या ठिकाणी घेऊन घरोघरी दारोदारी आम्ही जाऊन लोकांना विनवणी करण्याचा प्रयत्न करणार आहोत। परंतु मला एक खात्री आहे की येणाऱ्या 3 डिसेंबरला आपण रिझल्ट पाहिल्यानंतर रिझल्ट हा आमच्या भारतीय जनता पार्टीचाच नक्की आपल्याला दिसेल। आणि विशेष म्हणजे आज या ठिकाणी दिलेले सर्व उमेदवार हे सुज्ञ, सुशिक्षित आणि या ठिकाणी उमेदवार पाहिल्यानंतर ते रवींद्र चव्हाण साहेब, नारायणरावजी राणे साहेब किंवा नितेशजी राणे साहेब किंवा देवेंद्रजी फडणवीस साहेब या सर्वांना पाहूनच आपलं मतदान लोकांचं सुद्धा होणार आहे। महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधान, पालकमंत्री साहेब, खासदार साहेब यांच्यावर पाहूनच हे मतदान होणार आहे। आणि विशेष म्हणजे आमच्या या सर्व प्रतिनिधींवर पाहून हे मतदान होणार आहे आणि सर्व प्रतिनिधी, सर्व आमचे नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे योग्य आहेत। भारतीय जनता पार्टीसाठी आणि सर्वसामान्य जनतेसाठी पोषक असं वातावरण आहे। मी तुम्हाला एवढंच सांगतो की आपण याच्या पुढे या सावंतवाडीमध्ये या पत्रकार बंधूंनी सुद्धा एक विचार केला पाहिजे की तुमची सुद्धा मुलं आहेत, ही 5-10 वर्षांनी मोठी होतील, त्यांच्यासाठी ते रोजगाराचं दालन या ठिकाणी असणं आणि त्याच्यासाठी प्रयत्न करणारा एखादा माझ्यासारखा कार्यकर्ता प्रयत्न करतो तर तुम्ही सुद्धा आम्हाला सपोर्ट करावा अशी मी आशा बाळगतोय। नगराध्यक्ष पदाचा भाजपचा उमेदवार कोण असेल, कारण 2 उमेदवारी आता दाखल झाल्याचं समजतं भाजपकडे। या ठिकाणी आमच्या पक्षामध्ये एक शिस्त आहे, एखादा उमेदवार दिल्यानंतर तो उमेदवार हा पक्षाने दिलेला उमेदवार असतो, तो कोणी असू दे, सर्वसामान्य घरातला असू दे किंवा राजघराण्यातला असू दे, पण पक्षाने एखादा शब्द दिला की तो आम्ही जमिनीवर पाडायला देणार नाही। कारण आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये शिस्त आहे आणि ही शिस्त या ठिकाणी पूर्ण देशात पाळली जाते आणि तीच शिस्त सावंतवाडीमध्ये पाळली जाणार आहे। त्यामुळे सौ भोसले यांना आम्ही या ठिकाणी नगराध्यक्षाचे उमेदवार भारतीय जनता पार्टीकडनं घोषित करत आहोत। त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या नगरसेवकांची जी 20 जणांची लिस्ट आहे त्याच्यात एक सुशिक्षित वर्ग मानणार असा प्रकारचा वर्ग आमच्या या नगरसेवकांमध्ये आहे आणि उत्कृष्ट युवक सुद्धा या नगरसेवकांमध्ये आहेत आणि उत्कृष्ट महिला सुद्धा या ठिकाणी नगरसेवक म्हणून आहेत। यांचं सगळ्यांचं कार्य निवडून आल्यानंतर घरी बसायचं नाही आहे, तर त्या ठिकाणी माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांना सांगेल की निवडून आल्यानंतर तुम्ही लोकांची दारोदारी जाऊन कामं करावी लागणार। आपण कॅबिनमध्ये बसून संपूर्ण जो काय कार्यक्रम आहे तो पाहायचा नसून तर लोकांच्या घरोघरी जाऊन लोकांची कार्य करणं आणि पुढील 5 वर्षांनी मतं मागायची गरज नाही। आपल्या प्रत्येकाच्या वॉर्डमध्ये विकास झालेला दिसला पाहिजे, याच्यासाठी माझ्यासारखे सर्व कार्यकर्ते, आमचे सन्माननीय अनिलजी निरवडेकर सर आहेत, बबनराव साळगावकर साहेब उपनगराध्यक्ष, नगराध्यक्ष होते साहेब, आमचे सुधीरजी आडवडेकर आहेत, राजू बेग साहेब आहेत, भालेकरजी आहेत, ही जुनी मातब्बर माणसं आमच्या या फळीमध्ये आहेत। त्यामुळे मी एकच विनंती करतोय की भारतीय जनता पार्टीमध्ये कोणताही भेदभाव नाही आहे, सर्व एकत्रितपणे आम्ही सर्व मंडळी हे जे इलेक्शन हसत खेळत पूर्ण पार पाडणार एवढं मी सांगू इच्छितो। दीपक केसरकर यांनी आता असं वक्तव्य केलंय की ही होऊ शकली नाही, मात्र याचा फायदा
विरोधकांना होऊ शकतो असं त्यांनी एक वक्तव्य केलं. बघा, ते ज्येष्ठ आहेत. आता एवढ्या मोठ्या ज्येष्ठ मंडळींवर मी बोलण्या एवढा मोठा नाही आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये महाराष्ट्र राज्याचे लाडके देवाभाऊ आहेत. रवींद्रजी चव्हाण साहेब प्रदेश अध्यक्ष आहेत. सन्माननीय पालकमंत्री साहेब आहेत. या सर्वांचं एकमत झाल्यानंतरच आम्ही हा भारतीय जनता पार्टीने निर्णय घेतलेला आहे. खालच्या तळागाळातील प्रत्येक व्यक्तीचं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टी म्हणून आपण या समाजासमोर जावं आणि आमची सुद्धा एकदा ताकद समाजासमोर यावी, हे काळाची गरज असल्यामुळे आम्ही सर्वांनी आज भारतीय जनता पार्टी म्हणून फॉर्म भरलेला आहे. समोरच्या विरोधकांना फायदा होईल तोटा होईल हे आम्हाला बघायचं नाहीये. आम्हाला एकच बघायचं आहे की या सावंतवाडीचा विकास कसा होईल. इतकी 20, 25, 30, 40 वर्ष आपण समोरच्या सर्व मंडळींना चान्स दिला. पाटेकर देव आम्हाला नक्कीच भावी चान्स देईल. आणि माझ्यासारख्या युवकांनी आर्त हाक या ठिकाणी का दिली आहे, तर या सावंतवाडीचा विकास होण्यासाठी आपण गोव्याच्या सीमेवरती आहोत. इतर नगरपालिका बारामती, पुणे किंवा इतर कुठेही जावा तुम्ही, डेव्हलपमेंट झालेली आहे, पण आपल्याकडे डेव्हलपमेंट खचलेली आहे. ही डेव्हलपमेंट थांबून आपण डेव्हलपमेंट करण्यासंदर्भात आपण सर्वांनी एकत्रित आम्ही मूठ बांधलेली. खासदार नारायण राणे काही दिवसापूर्वी बोलले होते की विशाल परब जिथे भेटेल ते ब्रेकिंग न्यूज काय नाही, नमस्कार त्यांना, कारण ते वडीलधारी आहेत. एवढ्या मोठ्या माणसांसमोर बोलण्या एवढा मी मोठा नाही. मी पहिल्या दिवसापासून सांगितलं आहे, ते वडीलधारी आहेत. आपण पत्रकार बंधूंनी या गोष्टीवर नो कमेंट्स लिहिणं योग्य आहे. वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीसाठी भाजपने आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप व नगरसेवक पदाच्या उमेदवारांचे अर्ज दाखल केलेत. वेंगुर्लेत ग्रामदेवतांचे आशीर्वाद घेत व जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत हे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेत. वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीकडून आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. येथील ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी व श्रीदेव रामेश्वर मंदिरात श्रीफळ ठेवून जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत हे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष दिलीप उर्फ राजन गिरप यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. यांना उमेदवारी निश्चित करण्यात आलेली आहे नगराध्यक्ष पदासाठी आणि त्याप्रमाणे त्यांनी आज आपला उमेदवारी अर्ज आत्ताच दाखल केलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठीचे 20 उमेदवार या ठिकाणी सगळेजण आपले उमेदवारी अर्ज आज सादर करतील आणि उद्यापासून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही आमची प्रचार यंत्रणा सुरू करणार आहोत. या शहराला यापूर्वीच च्या काळामध्ये शहरवासियांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी नेतृत्व दिलेलं होतं. त्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी विकासाच्या एका वेगळ्या उंचीवर या शहराला घेऊन जाण्यामध्ये आमचे सगळे नेते मंडळी यशस्वी झाले. आज पुन्हा एकदा या वेंगुर्ला शहरवासियांच्या आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही येतो आहोत आणि आम्हाला खात्री आहे की या वेंगुर्ला शहराच्या उज्ज्वल भवितव्यासाठी या ठिकाणी शहरवासी भारतीय जनता पार्टीला निश्चितपणे त्या ठिकाणी झुकतं माप देतील आणि प्रचंड बहुमताने आमचे उमेदवार या ठिकाणी विजयी होतील याची आम्हाला खात्री आहे. भारतीय जनता पार्टी हे कुटुंब आहे आणि त्यामुळे आत्ताच तुम्ही बघताय की खरं तर सुहासजीसुद्धा त्या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी इच्छुक होते. परंतु जेव्हा पक्षाचा आदेश आला त्यांनीसुद्धा एक थांबण्याची भूमिका घेतली. आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये त्या ठिकाणी सामंजस्याची भूमिका आहे. कुठेही आमच्या कार्यकर्त्यांमध्ये बंडखोरी होण्याची काही शक्यता आता तरी दिसत नाही. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना जे जे काही इच्छुक उमेदवार असतील सगळ्या उमेदवारांना त्या ठिकाणी पक्षादेशानुसार आम्ही समजूत घालू. वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीसाठी भाजपने आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप व नगरसेवक पदाच्या उमेदवारांचे अर्ज दाखल केलेत. वेंगुर्लेत ग्रामदेवतांचे आशीर्वाद घेत व जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत हे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेत.
वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीकडून आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले। येथील ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी व श्रीदेव रामेश्वर मंदिरात श्रीफळ ठेवून जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवे यांच्या प्रमुख उपस्थितीत हे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले। यावेळी नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष दिलीप उर्फ राजन गिरब यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला। यांना उमेदवारी निश्चित करण्यात आलेली आहे नगराध्यक्ष पदासाठी आणि त्याप्रमाणे त्यांनी आज आपला उमेदवारी अर्ज आत्ताच दाखल केलेला आहे। भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठीचे 20 उमेदवार त्या ठिकाणी सगळेजण आपले उमेदवारी अर्ज आज सादर करतील आणि उद्यापासून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही आमची प्रचार यंत्रणा सुरू करणार आहोत। या शहराला यापूर्वीच च्या काळामध्ये शहरवासियांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी नेतृत्व दिलेलं होतं। त्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी विकासाच्या एका वेगळ्या उंचीवर या शहराला घेऊन जाण्यामध्ये आमचे सगळे नेते मंडळी यशस्वी झाले। आज पुन्हा एकदा या वेंगुर्ला शहरवासियांच्या आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही येतो आहोत आणि आम्हाला खात्री आहे की या वेंगुर्ला शहराच्या उज्ज्वल भवितव्यासाठी या ठिकाणी शहरवासी भारतीय जनता पार्टीला निश्चितपणे त्या ठिकाणी झुकतं माप देतील आणि प्रचंड बहुमताने आमचे उमेदवार या ठिकाणी विजयी होतील याची आम्हाला खात्री आहे। भारतीय जनता पार्टी हे कुटुंब आहे आणि त्यामुळे आत्ताच तुम्ही बघताय की खरं तर सुहासजीसुद्धा त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होते, परंतु जेव्हा पक्षाचा आदेश आला त्यांनीसुद्धा एक थांबण्याची भूमिका घेतली। आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये त्या ठिकाणी सामंजस्याची भूमिका आहे। कुठेही आमच्या कार्यकर्त्यांमध्ये बंडखोरी होण्याची काही शक्यता आता तरी दिसत नाही। त्यामुळे आम्हाला खात्री आहे की आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना जे काही इच्छुक उमेदवार असतील त्या सगळ्या उमेदवारांना त्या ठिकाणी पक्षादेशानुसार आम्ही समजून घालू। मालवणमध्ये शिवसेना भाजपनं आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेत। दोघांचे शक्ती प्रदर्शन सुरू असताना भाजपचा नगराध्यक्षपदाच्या इच्छुक उमेदवारानं थेट उबाटात प्रवेश केलाय। मालवण नगर परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीला चांगलीच सुरुवात झालेली आहे। आज शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत। शिवसेनेच्या वतीने आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत आज शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ममता वराडकर यासह काही नगरसेवकाच्या उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज आज निवडणूक अधिकाऱ्यांकडे दाखल केलेले आहेत। त्यानंतर भाजपने सुद्धा आपले जोरदार शक्ती प्रदर्शन करत शिल्पा यतीन खोत या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार या भाजपने ठरवलेल्या आहेत, निश्चित केलेल्या आहेत। त्यांनी आणि त्यांच्यासह भाजपच्या उमेदवारांनी आपले निवडणुकीचे अर्ज उमेदवारी अर्ज हे निवडणूक अधिकाऱ्यांकडे दाखल केलेले आहेत। दोन्ही पक्षांनी या निमित्ताने जोरदार शक्ती प्रदर्शन करताना आपल्याला पाहायला मिळाले। या दोघांनी स्वबळाचा इशारा दिलेला आहे आणि स्वबळावरच सगळी नगराध्यक्ष पदासह 20 नगरसेवकांचे अर्जही हे दाखल केलेले आहेत। शिवसेना आणि भाजप या दोघांमध्येही राजकीय जोरदार शक्ती प्रदर्शन होत असताना दुसरीकडे भाजपच्याच नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या पूजा करलकर यांनी थेट उभाटामध्ये प्रवेश केला आणि भाजपला धक्का दिलेला आहे। त्यामुळे निवडणूक पुन्हा एकदा कुठेतरी रंगतदार होताना दिसते, कारण उभाटाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असणार याकडे साऱ्यांचे लक्ष होते। अनेक नावे चर्चेत होती, मात्र त्या सर्वांना डावलून किंवा वगळून या भाजपच्याच उमेदवार असलेल्या पूजा करलकर यांना शिवसेनेने म्हणजे उभाटाने नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे। त्या उद्या आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत। एकूणच या सगळ्या राजकीय घडामोडी पाहता उभाटा पूर्णपणे शांत होती। पडद्यामागे अनेक घडामोडी सुरू होत्या, अनेक त्याहून व्यतिरिक्त अनेक इच्छुक ज्या उमेदवार होत्या त्या कुठेतरी दुसऱ्या पक्षातल्याच उमेदवार सुद्धा यांची सुद्धा चर्चा या निमित्ताने उभाटाच्या गटात होत होती। मात्र पूर्णपणे शांत राहून उभाटाने हा राजकीय गेम केलेला आहे भाजपचा, त्यामुळे भाजपला कुठेतरी हा मोठा धक्का बसलेला आहे। पूजा करलकर यांनी आज माजी आमदार वैभव नाईक यांच्या उपस्थितीत आज उभाटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्या उद्या उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत। वेंगुर्ले नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आज शिवसेनेकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं। आमदार दीपक केसरकर यांनी स्वतः मैदानात उतरून नगराध्यक्षपदासाठी माजी नगरसेवक नागेश उर्फ पिंटू गावडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे।
वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीसाठी शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी व नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले। यावेळी शिवसेनेकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं। आमदार दीपक केसरकर यांनी सर्व उमेदवारांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या। सर्वप्रथम वेंगुर्लेचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर व मारुती स्टॉप येथील मारुती मंदिरात श्रीफळ ठेवून आशीर्वाद घेण्यात आले। त्यानंतर जोरदार घोषणा देत शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले। यावेळी आमदार दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत नगराध्यक्ष पदासाठी माजी नगरसेवक नागेश उर्फ पिंटू गावडे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला। यावेळी जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, शहर प्रमुख उमेश येरम आदी उपस्थित होते। दीपक भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दीपक भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद। छत्रपति शिवाजी महाराज की जय, छत्रपति शिवाजी महाराज की जय। शिवसेनेचा वार आला। दीपकबाईंच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षामध्ये जे काम वेंगुर्ला शहरामध्ये दीपकबाईंच्या माध्यमातून झालेलं आहे आणि विकासात्मक कामामध्ये आपण कुठेही कमी नाही आहोत। 10 प्रभागामध्ये दीपकबाईंच्या माध्यमातून एवढा प्रचंड निधी दिलेला आहे। हा निधी बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने जो काही प्रचार आपण करणार आहोत, प्रसार करणार आहोत, त्याच्याकरता लोकांकडे जाण्यानंतर सांगायला पाहिजे की आम्ही ही विकास कामं केलेली आहेत आणि विकास कामांच्या माध्यमातून दीपकबाईंनी केलेल्या पर्यटनाच्या माध्यमातून जो निधी या ठिकाणी आणलेला आहे, जे रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, लोकांना 100% हे सगळ्या सुविधा ह्या आज रोजीपर्यंत दिलेल्या आहेत आणि भविष्यामध्ये दीपकबाईच आमदार असल्यामुळे या भागामध्ये सर्वजण जे लोक आहेत, शेतकरी असतील, आंबा बागायतदार असतील, सर्वजण दीपकबाईंच्या मागे ठामपणे उभे राहतील याची आम्हाला खात्री आहे। म्हणून आम्ही सर्वांना मनापासून विनंती करतो की आपण सर्वांनी शिवसेना पक्षाच्या पाठीमागे उभं राहावं। एवढंच। किती आज अर्ज दाखल केलेले आहेत उमेदवारीचे, काय सांगाल? आज ज्या आमच्या शिवसेना पक्षामध्ये ज्यांनी उमेदवारी मागितली आहे त्यांचे उमेदवारी अर्ज आपण भरलेले आहेत, परंतु आम्ही उद्यापर्यंत 2-4 ठिकाणी जे काही चर्चा आहे ते दीपकबाईंच्या समोर चर्चा झाल्यानंतर 20च्या 20 उमेदवार आणि नगराध्यक्ष 1 अशा पद्धतीचं परिपूर्ण असं आमचं जे पॅनल आहे ते या ठिकाणी उभं राहणार आहे आणि त्याच्यामध्ये आमच्यात कोणत्याही प्रकारचा वाद होणार नाही हे आम्हाला खात्री आहे। मन मिळावं असे आमचे उमेदवार आहेत आणि ते 24 तास लोकांना उपलब्ध असतात। तुम्हाला कधी जर कोण आजारी पडला तर ॲम्ब्युलन्स घेऊन त्या ठिकाणी धावतात। एखाद्याकडे आग कुठे लागलेली असेल तर त्या ठिकाणी आग विझवण्यासाठी सर्वात पुढे पिंटू गावडे असतात। अनेक जी कामं आहेत ती कामं करून घेण्यामध्ये त्यांची ख्याती आहे आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्ता की जो रस्त्यावर चालतो, पायी चालतो आणि लोकांच्या सुखदुःखामध्ये सामील होतो असे आमचे उमेदवार आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्या विजयाची खात्री आहे। की आपलं हे मालवण शहर, आपला हा मतदारसंघ जसा राणेसाहेबांनी जपला तसं तू जपला पाहिजे हाच हेतू घेऊन मी मैदानात उतरलो। फक्त जपण्यासाठी मिळवायचं काहीच नाही, मिळवणार सुद्धा काही नाही। तुमचं फक्त प्रेम आणि विश्वास की ह्या शहराचं जर चांगलं काही करायचं असेल तर शिवसेनाच करू शकते, तो फक्त विश्वास संपादन करायचा। मी म्हणून कुठल्याही टीकेला उत्तर दिलं नाही। अहो नको ती लोक टीका करत आहे। ज्यांना मी शहर अध्यक्ष केलं तिकडे आज ती माझ्यावर टीका करतायत, माझ्या पक्षावर टीका करतायत, 4 देतो म्हणतायत। तुमचे 4 पण येणार नाही। सामंत साहेब त्यांच्या मनोगतात बोलले, त्यांचे 4 बघा कसे, नाही 4 पण नाही येऊ द्यायचे, 4 पण नाही येणार, तर आपले 21 आपलेच येणार सगळे। काय बोलतो आपण, कोणासमोर बोलतो, काय बोलतोय? दुपारी माझ्यासोबत फोनवर बोलायचं, संध्याकाळी प्रेस घ्यायची, पण मला माहितीये हे बोलविता धनी कोणतरी वेगळा आहे। ह्यांचा जीव केवढा हो, काय बोलणार आहे ते बोलू शकत नाही। पण मला माहितीये हे काय चाललंय, मला माहिती। त्रास कुठे निलेश राणेचा ना, निलेश राणेची कुठेतरी रेष वाढते।
मी प्रामाणिक काम केलं, सभागृहात काम केलं, DPTC मध्ये काम केलं. माझ्या मतदारसंघामध्ये वेगळा न्याय नाही. तुमच्या मतदारसंघामध्ये जर अमुक पैसे मिळत असतील या हेडखाली, माझ्या मतदारसंघामध्ये कमी नाही तर तेवढेच मिळाले पाहिजे, हा सांगण्याचा माझा उद्देश. आणि बोलण्यामध्ये आपण आडनावात राणे असल्यामुळे आपण काय कुठे थांबत नाही ना. आणि का थांबावं? माझा मतदारसंघ आहे, 10 वर्ष या मतदारसंघाला काय मिळालं नाही तर आता मागायचं नाही. आणि राणे साहेबांनी कोणासमोर वाकायची आम्हाला सवयच लावली नाही. जे करायचे ते जिद्दीवर. ही निवडणूक पण लढणार आणि जिंकणार जिद्दीवर. काही लोकांना आम्हाला आमचं वाटोळच करायचं होतं की बघूया कुठपर्यंत जातात ते. मी जेव्हा कोणी नव्हतो ना, 10 वर्ष आमदार नव्हतो, खासदार नव्हतो, रत्नागिरीत काम करायचो, तेव्हा 3 आमदार, 1 खासदार, 1 पालकमंत्रीला अंगावर घेतलेलं आहे त्या रत्नागिरीमध्ये. आज ही सर्वात मोठी संघटना रत्नागिरीमध्ये कोणाची असेल? निलेश राणेची आहे. तुम्ही कोणाला थकवायचं बघताय? आम्हाला. प्यादाच वजीर होऊ शकतो, वजीर प्यादा नाही होऊ शकत. पण मी एकदा बुद्धिबळाचा खेळ मला चांगला माहिती. हे हत्ती घोडे हे सगळ्यांना बाजू करणार, हा प्यादा वजीरच होणार, लक्षात ठेवा. तुम्ही नको त्या नादाला लागलात. निलेश राणे शांतच होता आणि लोकांसाठी शांतच राहणार, ह्या शहरासाठी शांत राहणार. पण अंगावर आलात तर नाही सोडणार, अंगावर आलात तर नाही सोडणार. मी एवढं मानतो राणे साहेबांना आणि आपल्याला या सगळ्या ह्या शहराला की कधी त्रास होता कामा नये आपल्या लोकांना. वातावरण काही लोकांना बिघडवायचं, लक्षात ठेवा. तुम्ही बिघडू देऊ नका. 2 तारखेची जी काही वेळ आहे मतदानाची ती होऊन जाऊ द्या. या शहरामध्ये गुलाल आपलाच उडणार, फटाके पण आपलेच उडणार, लक्षात ठेवा. आणि मग मी तुम्हाला नाही थांबवणार. या शहराची सेवा करण्यासाठी आपल्याला लोक जर निवडून देतील, ती लोक देतीलच, मला माहिती आहे, मला विश्वास आहे. कारण का आपण कधी या शहराकडून काय मिळवायला हे सगळं केलेलं नाही. आज पण जेव्हा मी, सामंत साहेब, आम्ही सगळे, नेरुरकर साहेब, कांदळकर साहेब, आम्ही जेव्हा सगळे बसतो, शहराचं चांगलं कसं करावं, एक त्या लॅम्पपोस्टसाठी, गटारासाठी, रस्ते नवीन कसे काढायचे, ऍक्सेस नवीन रस्त्यासाठी आपल्या शहराचा कसा तयार करावा, ट्रॅफिकची व्यवस्था कशी चांगली करावी, हे आम्ही जे विचार करतोय ते इतर कुठल्या पक्षामध्ये तसे विचार चालू आहेत हे तुम्ही मला सांगायचं. नगरविकास खातं हे सन्माननीय शिंदे साहेबांकडे आहे. कांदळकर साहेब आणि हे सगळे जुने जाणते लोक आहेत. मला साहेब सांगा, जर शहराचा विकास करायचा असेल तर नगर विकास खातं ज्यांच्याकडे आहे तेच जास्त विकास करू शकतात की अजर इतर कुठला विभाग विकास करू शकतो हे तुम्ही मला सांगावं. तुम्ही राहिलेला आहे त्या पदावर. आणि साहेबांकडे म्हणजे देवाची कृपा आहे माझ्यावर की मी शिंदे साहेबांकडे, साहेब कुठलंही पत्र पाठवलं तर ते निलेशचं काम आहे ते झालंच पाहिजे हेच उत्तर परत मिळतं. ही देवाची कृपा आहे, आशीर्वाद आहे. कारण का आपली नियत चांगली आहे. आपण कधी नियत सोडून वागलो नाही. माझंही चांगलं व्हावं, दुसऱ्याचंही चांगलं व्हावं. मी कधी दुसऱ्याचं वाटोळं व्हावं असं कधी मी मनात विचार आणले नाही, आणणार देखील नाही. आमच्या साहेबांचे तसे संस्कार नाही. मी फक्त आशीर्वाद ठेवा, कामाला लागा. आपला जो काय उमेदवार आहे मीच उमेदवार असं समजून तुम्ही प्रत्येक जण शिवसेनेसाठी आणि आमच्या एकनाथ शिंदे साहेबांसाठी, आमच्या राणे साहेबांसाठी ही निवडणूक आपण जिंकली पाहिजे. कारण का खरे जे कोण ज्यांनी परिश्रम घेतले ती लोक आहेत, ती लोक आहेत. आपण त्यांना काय मिळवून देतो हे आता आपल्यावर आहे. शिंदे साहेबांकडे महाराष्ट्राचं सगळं कारभार आहे. आपण शिंदे साहेबांना काय देऊ शकतो? आपल्याला शिवसेना दिली. शिवसेना पक्ष कोणाला मिळतो? फक्त नशीबवाल्यांना मिळतो, फक्त नशीबवाल्यांना मिळतो. शिवसैनिक म्हणून बाळासाहेब नेहमी म्हणायचे कुठल्याही पदापेक्षा शिवसैनिक हे पद मोठं. आणि म्हणून ज्यांनी आपल्याला शिवसेना दिली त्या साहेबांसाठी आपल्याला दिवस रात्र जेवढं करावं लागेल, जे करावं लागेल ते सगळं आपण करायचं. आणि या 3 तारखेला गुलाल आणि फटाके आपणच उडवायचे एवढं मी तुम्हाला सांगतो. एकही सीट कुठे जाता कामा नाही, एकही सीट कुठे जाता कामा नाही, अटीतटीची नाही. अरे ह्या एवढ्या मतांनी नाही, भरघोस मतांनी आपले सगळे निवड
आपले सगळे उमेदवार निवडून आले पाहिजे एवढीच आपल्या समोर सगळ्यांसमोर विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जवळपास 16 फॉर्म आम्ही दाखल केलेले आहेत. प्रत्येक प्रभागातून झाला आहे किरकोळ आता आमचे 4 नगराध्यक्षसहित आम्ही 16 फॉर्म दाखल केलेले आहेत आणि उर्वरित फॉर्म आम्ही आता उरलेले जे आहेत 3-4 फॉर्म ते उद्या दाखल करणार आहोत. काँग्रेसच्या जे आहे साक्षी वंजारी याही उभेल्या उमेदवारी अर्ज दाखल करतात. काँग्रेससोबत आमची चर्चा चालू आहे म्हणूनच आम्ही 4 फॉर्म भरायचे शिल्लक उरलेले आहेत. आज त्याच्याबद्दल आमचा अंतिम निर्णय होईल ही अपेक्षा आहे. कालही जवळजवळ सातत्याने आमच्या काँग्रेससोबत म्हणजे आमच्यासोबत आता राष्ट्रवादीसोबत आलेली आहे, मनसे सुद्धा सोबत आहे आणि काँग्रेसशी संदर्भात चर्चा जी आहे ती जवळपास अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे एखाद वेळेस उद्या जे फॉर्म हे काँग्रेसतर्फे भरले जातील ही अपेक्षा. सावंतवाडी थेट शिवसेनेचे शिंदेचे नेते आमदार दीपक केसरकर आणि भाजपची तुमची थेट लढत होते. कसं बघता या लढतीकडे? खूप गांभीर्याने घेतलेलं आहे आम्ही सुद्धा. पण एक गोष्ट आहे, आमचे उमेदवार जे आहेत नगराध्यक्ष उमेदवार असतील आणि नगरसेवकाला जे उमेदवार आहेत ते सामान्य जनतेमध्ये कसे जातात, त्यांचे सामान्य जनतेचं कसं काम करतात याला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. त्यामुळे मी बरेच वेळा मला विचारलं जातं सीमाताईंबद्दल, तेव्हा सीमाताईंना मी प्रत्येकाला सांगतो की सीमाताई ह्या शहराला अपेक्षित असत. विकासात्मक आणि सर्व घटकांना सर्व सामाजिक घटकांना एकत्र घेऊन स्वर्गीय जयनंद मटकर साहेबांच्या आशीर्वादाने काम करतील ही अपेक्षा या इथल्या सावंतवाडीकरांना आहे. त्यामुळे नक्कीच ताईंचा विजय हा नक्की आहे याची खात्री मला आहे. उद्धव ठाकरे सेनेची एक वोट बँक सावंतवाडीत आहे 20 रुपये आणि ते जनता दलाकडून आल्याच समाजवादी नेत्यांची पण एक वोट बँक आहे. यामध्ये कुठच्या पक्षातून किंवा कोणत्या पक्षातर्फे आहे महत्वाचा सावंतवाडीचा विकास. गेले अनेक वर्ष या सावंतवाडीचा विकास कुठेतरी थांबला असं वाटतं. इथे व्यापार वर्ग असेल, स्वच्छता असेल, आरोग्य असेल, रोजगारीचा प्रश्न असेल आणि व्यापारीचे मोठ्या प्रमाणात प्रश्न असतील, या सर्व गोष्टींना प्राधान्य देणारी व्यक्ती ह्या सावंतवाडी शहराला अपेक्षित आहे आणि ही जनतेतलं हिरून आम्ही आज नगराध्यक्ष उमेदवार दिलेला आहे. शेवटचा प्रश्न, दीपक केसरकरांनी असं म्हटलंय की जनतेच्या दरबारात जाऊ आणि जनता आपल्याला कौल देऊ आणि पुन्हा जनतेचा आपण चांगला विकास करू असं त्यांनी विधान केलंय. गेली अनेक वर्ष ते हेच सांगत आहेत आणि त्याच्यामुळे जनतेसमोर त्यांनी केलेला विकास हा जनतेसमोर आहे आणि नक्कीच त्यामुळे जनता नक्कीच त्यांना कोणत्या प्रकारे आशीर्वाद देतं हे सुद्धा आम्हाला बघणं म्हणजे विरोधक म्हणून आम्ही बघणार आहोत. पण एक गोष्ट आहे, आम्ही मात्र एका आशेने एका अपेक्षेने या शहराच्या विकासासाठी मात्र चाललोय. नक्कीच जनता आम्हाला नक्की आशीर्वाद देईल ही खात्री. केसरकर आज तुझ्या निवडणूक असा नगरपालिकेची त्याप्रमाणे त्यांनी आपला पॅनल आज तुझ्या स्थानात उभ्या केलेला असा. त्या पॅनच्या फळा गोडमान पेढे अमृतचा फळ चरणी अर्पण केलेला असा. काही छेन दिला ह्या तुझा तुका दिल्या कुटुंब मुलावर घरमटी करी. हा दिला का बाराबार पंचायत होता बारा दांडे घाल एकंदरीत बाराबार पंचायत राजीनामा माझ्या लेकरा चांगल्या गावाची जबाबदारी घे काय त्यामध्ये आपला घडा जेवता अशा पद्धतीने जबाबदारी घे. एकंदरीत तू आज सातरी बाराबार पंचायत होता आज नमस्कार. भारतीय जनता पार्टीने नेतृत्वाने माझ्यावर परत एकदा विश्वास दाखवला आणि मला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. वेंगुर्ल्याच्या विकासासाठी मागच्या 5 वर्षात जी आम्ही सर्व टीमने
आमच्या टीमने मेहनत घेऊन बरीच विकास कामं केलेली होती. त्याचा फायदा आम्हाला ह्या निवडणुकीत निश्चित होणार आणि नागरिकांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्याचा आमची टीम नक्कीच प्रयत्न करेल आणि यापुढे विकासाची उंची आम्ही सतत उंचावत ठेवू अशी मी सर्व आमच्या टीमच्या वतीने खात्री देतो. धन्यवाद. भारतीय जनता पार्टीच्या वतीने वेंगुर्ला नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून सन्मान्य माजी नगराध्यक्ष राजनजी गिरप भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. उर्वरित सर्व नगरसेवकांसाठी सुद्धा जे काही इच्छुक उमेदवार आहेत ते सर्व उमेदवारांचे उमेदवारी अर्जसुद्धा आज आम्ही दाखल करतो आणि आम्हाला सगळ्यांनाच आजच्या उपस्थितीवरनं सुद्धा आपण बघितलं असेल त्यामुळे सगळ्यांनाच खात्री आहे की या नगर परिषद क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात याच्यापूर्वी जी काही विकास कामं झाली या वेंगुर्ला शहराला महाराष्ट्रातच नव्हे देश पातळीवर मानाचं स्थान मिळवून देण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं एक महत्त्वाचं योगदान होतं. सन्माननीय नारायणराव राणेसाहेब असतील, सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील आणि आता पालकमंत्री म्हणून नितेशजी राणेसाहेब असतील, ही सर्व मंडळी कायमच या वेंगुर्ल्यावर त्यांनी आपलं आशीर्वाद ठेवले, त्यांनी उत्तम माप दिले आहे आणि म्हणून पुन्हा एकदा आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून जनतेमध्ये जाणार आहोत की या वेंगुर्ला शहराला या पुढच्या काळामध्ये सुद्धा त्याच्यापेक्षा वरच्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी आम्हाला पुन्हा एकदा संधी द्यावी आणि आम्हाला खात्री आहे की या वेंगुर्ला वासीय निश्चितपणे भारतीय जनता पार्टीला घवघवीत अशा प्रकारचं यश या निमित्ताने प्राप्त करून देईल. कणकवलीत शहर विकास आघाडीला पाठिंबा देण्याबाबत विचार करू असं मोठं विधान आमदार निलेश राणेंनी केलंय. पाहूयात. आम्हाला जसं राणेसाहेब सांगतील तसं आम्ही करू. आता आम्हाला जे सांगण्यात आलं म्हणून आम्ही हे पाऊल उचललं, राणेसाहेबांनी सांगितलं म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. तशी काही शक्यता होईल असं मला वाटत नाही. पुढचं पुढे बघू. केसरकर असंही म्हणाले होते की 10-10 हा सन्मानजनक फॉर्म्युला आहे. दोन नगराध्यक्ष आणि दोन नगराध्यक्षांनी 10चा फॉर्म्युला असं त्यांनी म्हटलंय. मात्र इथल्या भाजपने मात्र 16-4 असा फॉर्म्युला ठेवला होता. याकडे कसं बघता? नाही, मी बघतच नाही. कशाला बघू? आमची ताकद मोठी आहे आणि जे आमच्या ह्या फॉर्म्युल्यावर चर्चा करतायत, आमच्या अस्तित्वाची चर्चा करतायत, त्यांनी आमचे फटाके आणि आमचा गुलाल बघण्यासाठी त्यांनी तयारी करावी 3 तारखेला. म्हणून माझं काय कोणी काय म्हणावं त्याच्याशी माझं काही घेणं देणं नाही. माझं थेट लक्ष हे मालवणच्या विकासावर आहे, जिल्ह्याच्या विकासावर आहे. तिथून तसोबरी मी त्याच्यामध्ये हलणार नाही. प्रचारासाठी नेते मंडळी कोण येणार आहेत ते आता बघू. आता कसं सांगणार? तुम्ही काय नावं सुचवा मग आम्ही बोलू. युबीटीचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी अपक्ष उमेदवार दाखल करताना इतर जे सगळे पक्ष आहेत अगदी त्यांनी म्हणजे आपली शिवसेना आहे त्यांना सुद्धा आपल्यासोबत या आणि शहर विकास आघाडीला मदत करा असं आवाहन केलंय. आपण कसं बघताय? हो, विचार करतो आम्ही विचार. का नाही करावं? आम्ही युतीसाठी प्रयत्न केले. तुम्हाला परत सांगतो, सर्वात पुढे शिवसेना होती युती व्हावी म्हणून. आमच्याबरोबर काही लोकांना युती करायची नव्हती, नाही झाली. काही लोकांना करायची आहे, होणार. कणकवली नगरपंचायतीची लढत आता संदेश पारकर विरुद्ध समीर नलावडे अशीच होणार आहे. गतवेळेच्या निवडणुकीतही पारकर विरुद्ध नलावडे असाच सामना रंगला होता आणि कणकवली शहरावरती वर्चस्व राखून असलेल्या संदेश पारकरांचा समीर नलावडे यांनी चक्क पराभव केला होता. कणकवलीच्या भूमीत पराभूत होण्याची पारकर यांची पहिलीच वेळ होती. आता गतवेळीच्या पराभवाचा वचपा संदेश पारकर काढणार की पुन्हा एकदा समीर नलावडेच वरचढ ठरणार याची उत्सुकता कणकवलीकरांना लागून राहिली आहे. पाहूयात. कणकवली नगरपंचायतीची रणधुमाळी आता खऱ्या अर्थाने सुरू झाली आहे. कारण कालच गतवेळचे नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी भाजप पक्षातर्फे कालच आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तर दुसऱ्या बाजूला संदेश पारकर यांनी काल पत्रकार परिषद घेतली व आपण ही नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. विशेष म्हणजे संदेश पारकर हे आपल्या उभाटा शिवसेना या पक्षातर्फे नव्हे तर शहर विकास आघाडीच्या माध्यमातून नगराध्यक्षपदासाठी लढणार आहेत. साहजिकच कणकवली नगरपंचायतीची यावेळची देखील निवडणूक संदेश पारकर विरुद्ध समीर नलावडे अशीच होणार आहे. मागच्या निवडणुकीतही संदेश पारकर विरुद्ध समीर नलावडे हाच सामना रंगला होता आणि समीर नलावडे यांनी संदेश पारकर यांचा पराभव केला होता. आता मागील वेळेचा हा पराभवाचा वचपा संदेश पारकर हे आता यावेळी काढणार का?
संदेश पारकर हे समीर नलावडे यांना पराभूत करणार का, की पुन्हा एकदा समीर नलावडे हेच संदेश पारकर यांच्यावरती वरचढ ठरणार, याविषयी आता कणकवलीकरांमध्ये उत्सुकता वाढत चालली आहे आणि कणकवली शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी याच्या चर्चा होऊ लागल्या आहेत. वास्तविक संदेश पारकर आणि समीर नलावडे ही दोन्ही मंडळी कधी काळी एकाच पक्षामध्ये होती. त्यावेळेचा कणकवली शहरामधला राष्ट्रवादी काँग्रेस हा एक प्रबळ पक्ष होता. पक्षाचं नेतृत्व संदेश पारकर करत होते आणि समीर नलावडे हे त्यांचे कट्टर कार्यकर्ते होते. 2003च्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये संदेश पारकर थेट नगराध्यक्षपदी निवडून आले. त्याच वेळेस समीर नलावडे हे देखील नगरसेवक पदासाठी निवडून आले होते. मात्र याच कालावधीमध्ये त्यांच्यामध्ये काहीतरी बिनसलं आणि समीर नलावडे यांनी काँग्रेसची वाढ धरली आणि त्याच्यानंतर 2008ची जी नगरपंचायत निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये समीर नलावडे हे काँग्रेसच्या माध्यमातून लढत होते, तर संदेश पारकर हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. विशेष म्हणजे आतापर्यंत कणकवली शहरावरती संदेश पारकर यांनी आपलं चांगलं वर्चस्व राखून ठेवलेलं होतं. मात्र 2008च्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये संदेश पारकर यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पॅनलला पराभव स्वीकारावा लागला होता. त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष होता ज्यांची सत्ता आली होती आणि ह्या सत्तेमध्ये महत्त्वाचा वाटा अर्थातच होता समीर नलावडे यांचा. वास्तविक 2008च्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये संदेश पारकर यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि वैभव नाईक यांची शहर विकास आघाडी यांच्या पॅनलला हार स्वीकारावी लागली होती. त्याची अनेक कारणं बोलली जातात. मात्र त्याची दुसरी बाजू अशी आहे की समीर नलावडे व त्यांच्यासोबत संदेश पारकर यांची साथ सोडलेले बंडू गांगण, तत्पूर्वी संदेश पारकर यांची साथ सोडलेले बंडू हरणे ह्या मंडळींनी एक मोठं काम उभं केलं होतं. एक चांगली रणनीती वापरली होती आणि अर्थातच त्यामुळेच तेव्हा काँग्रेसला विजय मिळवता आला होता. साहजिकच संदेश पारकर यांचं कणकवली शहरावरती जे एकतर्फी वर्चस्व होतं त्याला कुठेतरी सुरुंग लावण्याचं काम ह्या सर्व मंडळींनी 2008च्या निवडणुकीमध्ये केलं होतं. 2012च्या सुमारास संदेश पारकर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. अर्थातच 2013ची जी नगरपंचायत निवडणूक होती त्यामध्ये संदेश पारकर आणि समीर नलावडे हे दोघेही एकाच पक्षामध्ये कार्यरत होते. नारायण राणेंच्या नेतृत्वाखालील ह्या काँग्रेसला त्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये 17 पैकी तब्बल 13 जागा मिळाल्या होत्या. मात्र भलेही काँग्रेस पक्षाचा एकतर्फी विजय झाला असला तरीही कणकवली शहरामध्ये सर्वाधिक ताकद कोणाची आहे, समीर नलावडेंची आहे की संदेश पारकर यांची आहे, हा प्रश्न त्यावेळी गुलदस्त्यातच राहिला होता. 2018च्या निवडणुकीपूर्वी संदेश पारकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता, तर नारायण राणे यांनी काँग्रेस सोडून स्वाभिमान पक्ष स्थापन केला होता. अर्थातच 2018ची निवडणूक ही भाजप विरुद्ध स्वाभिमान अशी झाली होती. भाजपतर्फे दस्तूरखुद्द संदेश पारकर उमेदवार होते, तर स्वाभिमान पक्षातर्फे समीर नलावडे उमेदवार होते. वास्तविक भाजप हा सत्ताधारी पक्ष होता, त्यातही संदेश पारकरांसारखा उमेदवार होता जो कणकवली शहरावरती वर्चस्व राखून होता. साहजिकच संदेश पारकर यांनाच विजयाची अधिक संधी आहे अशा चर्चा त्यावेळी रंगायच्या. मात्र त्यावेळी देखील नलावडे यांनी मोठी हिंमत करून आपल्या सर्व कार्यकर्त्यांना साथीला घेऊन एक उत्कृष्ट प्रचार यंत्रणा राबवली आणि संदेश पारकर यांचा चक्क पराभव केला होता. विशेष म्हणजे कणकवली शहरामध्ये पराभव होण्याची संदेश पारकर यांची ही पहिली वेळ होती आणि ही किमया करून दाखवली होती समीर नलावडे यांनी. साहजिकच कणकवलीकरांना आता पुन्हा एकदा प्रश्न पडला आहे की यावेळी कोण जिंकणार, नलावडे की पारकर. वास्तविक 2018च्या त्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये संदेश पारकर यांना पराभव स्वीकारावा लागला असला तरी त्याची अनेक काही कारणं होती. एक तर त्यावेळी कणकवली शहरामध्ये कणकवली विकास आघाडी स्थापन झाली होती, ज्या उमेदवारांनी त्यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांनी जवळपास 1000पेक्षा अधिक मतं घेतली होती. दुसऱ्या बाजूला संदेश पारकर भलेही सत्ताधारी भाजपतर्फे लढत होते आणि त्यावेळच्या अखंड शिवसेनेची त्यांना साथ होती, तरीसुद्धा शिवसेना आणि भाजप ह्या दोन पक्षांमध्ये म्हणावा तेवढा समन्वय नव्हता. याच कारणामुळे कणकवली शहरामध्ये 4 अशा जागा होत्या ज्याच्यामध्ये शिवसेना आणि भाजप हे दोन पक्ष परस्परांच्या विरोधात लढले होते आणि ही दोन सर्वात महत्त्वाची कारणं होती जी संदेश पारकर यांच्या पराभवासाठी कारणीभूत ठरली होती. मात्र यावेळची निवडणूक काहीशी वेगळी आहे. मागील काही कालावधीमध्ये स्पेशली जे विरोधी पक्ष आहेत त्यांची संबंध जिल्ह्यामध्येच वाताहत झालेली आहे. त्याच्यामध्ये हे सर्व विरोधी पक्ष आहेत हेच कदाचित आता शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र आलेले आहेत. त्याच्यामुळे त्याचा फायदा संदेश पारकर यांना होऊ शकतो. 2003 ते 2008 या कालावधीमध्ये संदेश पारकर यांची कामं केलेली आहेत, त्या कामांचाही संदेश पारकर यांना फायदा होऊ शकतो. मात्र दुसऱ्या बाजूला 2018 ते 2000 आणि त्यापुढील काळामध्ये समीर नलावडे जे कणकवलीचे नगराध्यक्ष होते त्यांच्या कार्यकाळामध्ये कणकवली शहरामध्ये मोठा निधी आला आहे.
विशेषतः नितेश राणे पालकमंत्री झाले, त्याच्यानंतर मोठा निधी कणकवली शहराला मिळू लागला आणि त्या निधीमधून कणकवली शहरामध्ये अनेक दर्जेदार कामंही होऊ लागली। दुसऱ्या बाजूला भाजपची एक उत्कृष्ट प्रचार यंत्रणा आहे। समीर नलावडे, बंडू हरणे आणि त्यांचे सर्व सहकारी यांची एक प्रचाराचं असं एक मायक्रो प्लॅनिंग जे कणकवली शहरामध्ये सुरू आहे। वास्तविक संदेश पारकर यांची उमेदवारीची घोषणा होण्यासाठी बराच उशीरही झाला होता, पण दुसऱ्या बाजूला समीर नलावडे हेच भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असणार ही गोष्ट आधीपासूनच स्पष्ट होती आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी अगदी खूप सुरुवातीपासूनच प्रचाराचं काम सुरू केलं होतं। वास्तविक शहर विकास आघाडी जी आता होणार आहे, झालेली आहे संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली, ती शहर विकास आघाडी अद्यापही प्रचारामध्ये काहीशी मागे आहे। त्याच्या तुलनेत सत्ताधारी भाजप पक्ष प्रचारामध्ये खूपच पुढे आहे। त्याच्यामुळे साहजिकच कणकवलीकरांना आता प्रश्न पडला आहे की निवडून कोण येणार, संदेश पारकर की समीर नलावडे। मात्र ही कणकवली नगरपंचायत आहे। गतवेळची कणकवली नगरपंचायतीची निवडणूक जशी चुरशीची झाली तशीच यावेळची निवडणूक चुरशीचीच होणार आहे, यात कोणतीही शंका नाही। कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकणसाद लाईव्ह, कणकवली। शहर प्रमुख बाबू कुडतरकर उर्फ खेमराज कुडतरकर आपल्यासोबत आहेत। काय सांगाल, काय विश्वास व्यक्त कराल, तुम्ही सुद्धा पुन्हा एकदा या रिंगणात उतरताय? नक्कीच सांगतो, दीपकबाईंच्या नेतृत्वाखाली आम्ही आज नगरपालिका निवडणूक लढवत आहोत आणि नक्कीच मला विश्वास आहे की 20च्या 20 नगरसेवक आणि आमचा नगराध्यक्ष निवडून याची मला पूर्ण खात्री आहे। पोटनिवडणुकीत आम्ही बघितलं होतं तुमच्या विरुद्ध संजू परब होते, तुमच्या दोघांमध्ये लढत झाली। आज दीपक केसरकर यांच्यासोबत तुम्ही दोघे जण आहात, काय विश्वास व्यक्त करता? नक्कीच सांगतो, एक दीपकबाईंची ताकद आणि संजू परब जिल्हा यांची ताकद मिळून आम्ही आता एकत्र आल्यामुळे आमचा विजय निश्चित मानला जातो। शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब आपल्यासोबत आहेत। परब साहेब, काय सांगाल, काय विश्वास व्यक्त कराल? 20च्या 20 नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आज अर्ज भरतो। आज सावंतवाडी शहरामध्ये दीपकबाईंची ताकद आहे। दीपकबाईंनी विकास कामं केलेली आहेत आणि ह्या विकास कामांच्या जोरावर 20च्या 20 नगरसेवक नगराध्यक्ष आमचा निश्चितपणे निवडून येईल। तुम्ही स्वतः प्रभाग क्रमांक 7 मध्ये राहताय, तुमच्या विरोधात खूप मोठी खेळी पण रचली जाते असं समजतं, काय विश्वास व्यक्त कराल या दिवशी? दीपकबाई माझ्याबरोबर आहेत, त्याच्यामुळे मला खेळीचा काय फरक पडणार नाही। सावंतवाडी नगर परिषदेसाठी अखेर शिवसेनेच्या माध्यमातून स्थानिक आमदार दीपक केसरकर हे आपला होम पिचवर उतरलेले आहेत। आज नगराध्यक्ष पदाचा उमेदवार भरण्यासह सर्व जे नगरसेवक पदाचे इच्छुक जे उमेदवार आहेत त्यांचा उमेदवारी अर्ज भरणार आहेत। आपल्यासोबत माजी मंत्री आमदार दीपक भाई आहेत। भाई, अखेर तुम्ही होम पिचवर उतरलेला आहात, शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवारासह इतरही नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत त्यांचे आज नामनिर्देशन पत्र जे आहे ते दाखल करताय, काय सांगा? निश्चितपणे सावंतवाडी नगरपालिका ही 100 वर्षापेक्षा अधिक परंपरा असलेली नगरपालिका आहे आणि ती नेहमीच प्रगतिशील नगरपालिका म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळखली जाते। आज आम्ही अतिशय सुशिक्षित अशा ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्या सुशिक्षित आहेत, सर्वसामान्य लोकांना त्यांच्यापर्यंत सहजपणे पोहोचता येईल अशा त्या उमेदवार आहेत। शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब आपल्यासोबत आहेत। परब साहेब, काय सांगाल, काय विश्वास व्यक्त कराल? 20च्या 20 नगरसेवक पदाचे उमेदवार आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आज अर्ज भरतो। आज सावंतवाडी शहरामध्ये दीपकबाईंची ताकद आहे। दीपकबाईंनी विकास कामं केलेली आहेत आणि ह्या विकास कामांच्या जोरावर 20च्या 20 नगरसेवक नगराध्यक्ष आमचा निश्चितपणे निवडून येईल। तुम्ही स्वतः प्रभाग क्रमांक 7 मध्ये राहताय, तुमच्या विरोधात खूप मोठी खेळी पण रचली जाते असं समजतं, काय विश्वास व्यक्त कराल या दिवशी? दीपकबाई माझ्याबरोबर आहेत, त्याच्यामुळे मला खेळीचा काय फरक पडणार नाही। निश्चित शहर प्रमुख बाबू कुडतरकर उर्फ खेमराज कुडतरकर आपल्यासोबत आहेत। काय सांगाल, काय विश्वास व्यक्त कराल, तुम्ही सुद्धा पुन्हा एकदा या रिंगणात उतरताय? नक्कीच सांगतो, दीपकबाईंच्या नेतृत्वाखाली आम्ही आज नगरपालिका निवडणूक लढवत आहोत आणि नक्कीच मला विश्वास आहे की 20च्या 20 नगरसेवक आणि आमचा नगराध्यक्ष निवडून याची मला पूर्ण खात्री आहे। पोटनिवडणुकीत आम्ही बघितलं होतं तुमच्या विरुद्ध संजू परब होते, तुमच्या दोघांमध्ये लढत झाली। आज दीपक केसरकर यांच्यासोबत तुम्ही दोघे जण आहात, काय विश्वास व्यक्त करता? नक्कीच सांगतो, एक दीपकबाईंची ताकद आणि संजू परब जिल्हा यांची ताकद मिळून आम्ही आता एकत्र आल्यामुळे आमचा विजय निश्चित मानला जातो। निश्चितच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिवसेनेच्या ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर मॅडम आहेत। काय विश्वास व्यक्त कराल मॅडम या निमित्ताने? विजय हा आमचा होणारच आहे, कारण आजपर्यंत आपण बघितलं तर माननीय माजी शालेय शिक्षण मंत्री आणि आपले आमदार दीपकभाई केसरकर यांनी जो सावंतवाडी शहराचा विकास केला आणि जो बहुसंख्य असा विकास निधी आणलेला आहे त्याच्या जोरावर शिवसेनेचा हा विजय होणारच आहे असं मी सांगेन।
निश्चितच आपण पाहतोय तर शिवसेनेच्या माध्यमातून जो जनसमुदाय आहे, जे कार्यकर्ते आहेत, ते रॅलीच्या माध्यमातून निघालेले आहेत। सावंतवाडी नगर परिषदेच्या दिशेने त्या ठिकाणी ते आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत। नगराध्यक्ष पदासाठी ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर या उमेदवारी अर्ज दाखल करणार असून इतर 20 जागांवर नगरसेवक देखील आपले नामनिर्देशन पत्र जी आहे ती दाखल करताना पाहायला मिळणार आहे। केसरकर असतील, संजू परब असतील, बाबू कुडतरकर असतील किंवा स्वतः उमेदवार असतील यांच्याकडनं विश्वास व्यक्त करण्यात आलेला आहे की पुन्हा एकदा सावंतवाडी नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकताना पाहायला मिळेल। व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल सा विनायक गवस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी। सावंतवाडी ताब्यात घेण्याचा प्रश्न उद्भवत नाही। ही एक प्रेमाची लढाई असते आणि नेहमीच सावंतवाडीकर जनता ही आमच्यासोबत राहिलेली आहेत, त्यांचे आशीर्वाद आमच्याबरोबर राहिले आहेत। त्याच्यामुळे आमचा विजय निश्चित आहे आणि हा विजय आम्ही खऱ्या अर्थाने जनतेला समर्पित करू आणि त्यांना चांगला कारभार देऊ। एक गोष्ट अशी आहे की निवडणुकीसारखीच लढायची असते आणि ती त्या पद्धतीने लढवली जाईल आणि अत्यंत नम्रतेने आम्ही लोकांच्या समोर जाऊ आणि लोकांचे मनं जिंकून आम्ही ही लढाई जिंकू। नाही, आजचा शुभमुहूर्त आहे म्हणून आज भरतोय, नाहीतर आम्ही उद्या भरले असते। शेवटी असं आहे की आम्हाला सगळे अर्ज भरून ठेवायलाच लागतील। युतीची जरी बोलणी चालू होती तरी अजून ही बोलणी योग्य त्या दिशेने चालू नाहीत की अजून ती प्रत्यक्ष सुरू झालेली नाही आहेत। त्याच्यामुळे सर्वच्या सर्व उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केलेले आहेत आणि युती नाही झाली तर मैत्रीपूर्ण लढत आम्ही करू। नाही, हे मला कळू शकणार नाही कारण आम्ही प्रस्ताव दिलेला होता आणि त्यांच्याकडून रिस्पॉन्स यायचा आहे। त्याच्यामुळे त्यांनी आपली यादी पाठवलेली आहे वरिष्ठांकडे आणि त्यांना काय रिस्पॉन्स येतो हे आम्हाला कळणार नाही। त्यांनी कळवलं तर आम्ही अवश्य बोलणे करू। कणकवलीबद्दल मला काही बोलता येणार नाही कारण कणकवलीची मला माहिती नाही, परंतु तिन्ही ठिकाणी शिवसेना सक्षमपणे ही निवडणूक लढवेल आणि निवडणुका जिंकेल। हे बघा, नेहमी मैत्रीपूर्ण लढत ज्याला आपण म्हणतो त्याला रणधुमाळी हा शब्दच योग्य नाही। मला असं वाटतं की आम्ही शांतपणे ही निवडणूक लढवू आणि जिंकू कारण ही विकासाच्या मुद्द्यावर लढाई आहे आणि विकास हा फक्त आम्हीच केलेला असल्यामुळे सावंतवाडीची जनता ही आमच्याबरोबर राहील। दुसरी गोष्ट अशी आहे की आमचा उमेदवार हा सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार आहे। अत्यंत त्यांचा जन्म सावंतवाडीमध्ये, त्यांचं पूर्ण शिक्षण सावंतवाडीमध्ये झालेलं आहे आणि अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये उच्च शिक्षण घेऊन त्या वकील झालेल्या आहेत आणि आज वकील संघटनेचे अध्यक्षसुद्धा आहेत आणि त्याच्यामुळे त्या लोकांना कायम उपलब्ध असतात आणि त्या कायम तशाच उपलब्ध या पुढे सुद्धा राहतील याची मला खात्री आहे। हा विचार शेवटी भाजपने केला पाहिजे। आम्ही युतीची तयारी सुरुवातीपासून दाखवलेली होती आणि ती युती व्हावी अशीच आमची इच्छा होती, परंतु जर भाजपकडून तसा प्रस्ताव आला नाही किंवा आमचा प्रस्ताव त्यांनी स्वीकारला नाही तर मग आमचा सुद्धा नाईलाज असतो आणि त्याच्यामुळे याचा फायदा तिसऱ्यांना होणार नाही याच्यासाठी आम्ही निश्चितपणे काळजी घेऊ आणि आम्ही ताकदीने निवडणुका लढू आणि त्या जिंकू। आम्ही जनतेची कामं करत आलेलो आहोत आणि सन्माननीय केसरकर साहेबांच्या सान्निध्यात गेल्यानंतर अनेक कामं, विकास कामांसुद्धा गती मिळालेली आहे आणि अनेक विकास कामं आता शहरात होऊ घातलेली आहेत। त्याच्यामुळे विजय आमचा निश्चित सोपा आहे। माझा राजकीय अनुभव पाहता आणि आम्ही जे फिरतो त्याच्यावर लक्षात येते की आम्ही जे 21 फॉर्म भरतो 21 जण निश्चितपणे विजयी होतील। वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीसाठी भाजपने आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप व नगरसेवक पदाच्या उमेदवारांचे अर्ज दाखल केलेत। वेंगुर्लेत ग्रामदेवतांचे आशीर्वाद घेत व जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत हे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेत। वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीकडून आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले।
येथील ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी व श्रीदेव रामेश्वर मंदिरात श्रीफळ ठेवून जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवे यांच्या प्रमुख उपस्थितीत हे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले। यावेळी नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष दिलीप उर्फ राजन गिरब यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला। यांना उमेदवारी निश्चित करण्यात आलेली आहे नगराध्यक्ष पदासाठी आणि त्याप्रमाणे त्यांनी आज आपला उमेदवारी अर्ज आत्ताच दाखल केलेला आहे। भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदासाठीचे 20 उमेदवार त्या ठिकाणी सगळेजण आपले उमेदवारी अर्ज आज सादर करतील आणि उद्यापासून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही आमची प्रचार यंत्रणा सुरू करणार आहोत। या शहराला यापूर्वीच च्या काळामध्ये शहरवासियांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी नेतृत्व दिलेलं होतं। त्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी विकासाच्या एका वेगळ्या उंचीवर या शहराला घेऊन जाण्यामध्ये आमचे सगळे नेते मंडळी यशस्वी झाले। आज पुन्हा एकदा या वेंगुर्ला शहरवासियांच्या आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही येतो आहोत आणि आम्हाला खात्री आहे की या वेंगुर्ला शहराच्या उज्ज्वल भवितव्यासाठी या ठिकाणी शहरवासी भारतीय जनता पार्टीला निश्चितपणे त्या ठिकाणी उत्तम देतील आणि प्रचंड बहुमताने आमचे उमेदवार या ठिकाणी विजयी होतील याची आम्हाला खात्री आहे। भारतीय जनता पार्टी हे कुटुंब आहे आणि त्यामुळे आत्ताच तुम्ही बघताय की खरं तर सुहासजीसुद्धा त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होते, परंतु जेव्हा पक्षाचा आदेश आला त्यांनीसुद्धा एक थांबण्याची भूमिका घेतली। आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये त्या ठिकाणी सामंजस्याची भूमिका आहे। कुठेही आमच्या कार्यकर्त्यांमध्ये बंडखोरी होण्याची काही शक्यता आता तरी दिसत नाही। त्यामुळे आम्हाला खात्री आहे की आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना जे जे काही इच्छुक उमेदवार असतील त्या सगळ्या उमेदवारांना त्या ठिकाणी पक्षादेशानुसार आम्ही समजून घालू। वेंगुर्लेत शिवसेनेनं दिलेल्या नगराध्यक्षपदाचा नागेश गावड्या हवेत उडणारा बार नाही तर लोकांसाठी काम करणारा चेहरा आहे। वेंगुर्ला व सावंतवाडीमध्ये सर्वच्या सर्व जागा शिवसेनेच्या येतील असा विश्वास शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी व्यक्त केला आहे। नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्या उमेदवारांना परब यांनी भेटून शुभेच्छा दिल्या। निश्चितपणे सावंतवाडी वेंगुर्ला या ठिकाणी आमचे नगराध्यक्ष बसतील आणि 20 म्हणजे 39 नगरसेवक, सावंतवाडीचे 20, वेंगुर्लाचे 20 आणि 2 नगराध्यक्ष, एकूण 42 सदस्य हे शिंदे सेनेचेच असतील। यामागचं कारण म्हणजे सन्माननीय केसरकर साहेबांनी केलेली विकास काम जर तुम्ही बघितलं तर वेंगुर्ल्यामध्ये जो आज विकास दिसतो आणि त्या चेहरा मोहरा बदललेला आहे तर खरं कारण म्हणजे सचिनजी वाळवळकर आहे। बाकीच्या फक्त नगरपालिकेनं कागदपत्र दिली पण जी मंत्रालयात जाऊन कामं करायची असतात, जी मंजुरी आणायची असते ती सचिनजी वाळवळकर सन्माननीय केसरकर साहेबांच्या माध्यमातून आणली। म्हणजे खरा जर विकास जर कोण केला असेल तर हा शिंदे सेनेच्या माध्यमातून झालेला असंच सावंतवाडीत झालेलं आहे आणि विकासाच्या मुद्द्यावरच ही आम्ही निवडणूक निश्चितपणे जिंकू। नागेश गावडे हा सर्वसामान्य मिसळणारा कार्यकर्ता आहे। सर्वसामान्यांचा नगराध्यक्ष म्हणून तो निश्चितपणे बसेल। वेत उडणारा बार नाही, लोकांसाठी काम करणारा माणूस आहे आणि जो लोकांसाठी रात्री अपरात्री जो काम करतो तो निवडूनच येतो। त्यामुळे मी जर वेगळी जी माहिती घेतली त्यात मला असं आढळलं की नागेश गावडे या निश्चितपणे आमच्या सर्व टीम खालची आणि सचिनच्या वानवडकरांच्या नेतृत्वाखाली टीम काम करते, सगळी टीम निश्चितपणे निवडून येते। शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा। सावंतवाडीत केसरकरांचं जोरदार शक्ती प्रदर्शन। कणकवली शहर विकास आघाडी पाठिंब्याबाबत विचार करू, आमदार निलेश राणेंचं मोठं विधान। आणि मालवणमध्ये सेना भाजपचं जोरदार शक्ती प्रदर्शन। बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची, पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज। कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। धन्यवाद।